ಆಗ್ತಿದೆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಒಂದು ಹೊಸ ಅಲೆ ಬಿಸ್ತಾ ಇದೆ ಹೇಗಿದೆ ಸರ್ ಆಕ್ಚುಲಿ ಟ್ರೆಂಡ್ ನಿಮ್ಮ ನೋಡಿದ ಪ್ರಕಾರ ಟ್ರೆಂಡ್ ಹೇಗಿದೆ ಸರ್ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಮಾಧ್ಯಮದವ್ರನ್ನ ಮದುವೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದು ನಮ್ಮ ಒಂದು ಪಾರ್ಟಿ ಇದೆ ಅನ್ನೋದನ್ನ ಗುರುತಿಸಿದಿರಲ್ಲ ಅನ್ನೋದು ಒಂದು ಸಂತೋಷವಾಗಿದೆ ಇನ್ನೂ ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಆಗಿ ಗುರುತಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಯಾಕೆಂತಂದ್ರೆ 224 ಕ್ಷೇತ್ರಗಳನ್ನು ಕೂಡ केजरीवाल आम आदमी पक्ष बोरके गुर्त कसबोरके गुर्त ना अभ्यर्थी निल्ता 140 स्थान निल्सदी बहुत मैसूर तोत भाग ना अभ्यर्थी आय्के नम धर्मश्री इनआर क्षेत्र अभ्यर्थी याद पक्षद अभ्यर्थी हेच्चु स्ट्रांग आगे जनसाम जनर मध्यदेल ओडाडकंडे सुमार केस नानिष्टे आम आदमी पार्टी देहली पंजाब साधने ऐन साधन अर्थ मूल सौकर्य सौलभ्य वर्षदा निरंतर बड़वर मध्यम वर्ग जनू शिक्षण रीति आरोग्यव उचित संपूर्ण आमले कुड़ी व्यवस्था उचित 20,000 लीटर मतलब 200 यूनिट करंट अली अदे मादरी नमदू कूड़ा प्रणा के नमदू ना ग्यारंटी कार्ड आया जिले आया भाग के समस्या सेरसकु आम राज्य इष्ट ऐन बहुत हत नादी अदरों विशेषवा महि युवक रैतरी करेंट विचार नहीं विचार शिक्षण विचार आरोग्य विचार इलालू कूड़ा 58 वर्ष अधिकार पक्ष याबल इवत नमद कापी क्याट अतीवल कापीन कापी यू कूड़ा करेंटू इष्ट वर्ष गलवे 5 वर्ष अधिकार कांग्रेस बीजेपी के इन मनवरी आगता बंद अंदर एलो कड़े सुु भरोसे कोमुवाद आधार धार्मिक विचार लूटिया दरोड़िया खजानिया आमेल बजेट सर्प्लेस बट कोरत 40% लंचदल दुडना तक जन पार्टी और बेगे प्रधानमंत्री पत्रिके माध्यम नोड़े एलो कड़े परिवार अंतर्रे कुटुंब राजकारण भ्रष्टाचार वे नाण्यद एर मुख अंत अंदर तेलांगण मनसो मतदा और कण्डे कानस्ता कण्डे बटे कटे कण्ड मुझक हाँ कुड़ी प्रधानमंत्री निम्मल भ्रष्टाचार तांडवाड़ता है 40% करप्शन शुरुआत भारतीय जनता पार्टिया राज्य क्षेत्र अद्क सण उदाहरण माडना विरूपक्ष 8 कोटि नेर सिखी अरेस्ट आगे भ्रष्टाचार नहीं इन मुख ऐन कुटुंब राजकारण अंत बेरवर बेहे मतलब यद्यूरपन कुटुंब राजकारण संपूर्ण अद्र जो 25 जन ते मग ते मू ते अक् तंगी अण तमंदिर असल ईश्वरप ईश्वरपुर अशोक अशोक सोमण्ण सोमण्ण कुटुंब बीदर्न इलू कुटुंब राजकारण भ्रष्टाचार इवेरू कम बे बल मोदी सुुन्े मटी के साध्य है निम् कण्डे नीता है आ दृष्टिया सार्वजनिक भाड़ गमनस्ती अंतरि इू रूलींग पार्टी केंद्रद्ली आम इनती 155,000 कोटि निर्मला साल मी 7 वर्ष ना देश अद्क साल के सुमार 3,000 रूपये पर् डे बड्डी कटे नान हेती केजरीवाल 7 वर्ष 2,000 बजेट को बजेट कोरते बजेट ದೇಶದಲ್ಲೇ ಯಾವುದಾದರೂ ರಾಜ್ಯ ಸರ್ಪ್ಲಸ್ ಬಜೆಟ್ ಹೆಚ್ಚುವರಿ ಬಜೆಟ್ ಇರತಕ್ಕಂತದ್ದು ಯಾವುದಾದರೂ ಇದ್ರೆ ಅದು ಡೆಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರ ಅದು ನಿಮ್ಮ ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇದೆ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಕೊಡಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇದೆ 200 ಯೂನಿಟ್ ಕರೆಂಟ್ ಕೊಟ್ಟು ನೀರು ಕೊಟ್ಟು ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಬಸ್ ಪಾಸ್ ಕೊಟ್ಟು ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸವನ್ನು ಉಚಿತ ಮಾಡಿ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಉಚಿತ ಮಾಡಿ ಸರ್ಪ್ಲಸ್ ಕೊಡಬಹುದು ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲಿ ಹೋಗಬಾಗಿರೋದು 40% ಬಜೆಟ್ ಏನು ತಗೊಂಡಿದ್ದೀರಾ ನೀವು ಕರಪ್ಷನ್ ಆ ಕರಪ್ಷನ್ ಅನ್ನು ನೀವು ನಿಲ್ಲಿಸಿದ್ರೆ ದೇಶದಲ್ಲಿ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸರ್ವರಿಗೂ ಸಮಪಾಲು ಸಮಬಾಲು ಇವೆಲ್ಲವನ್ನು ತಿಳಿಸೋದಕ್ಕೋಸ್ಕರ ಆಮೇಲೆ ಕುಟುಂಬ ರಾಜಕಾರಣದಿಂದ ದೂರ ಆಗಬೇಕು ಆಮೇಲೆ ದುರಹಂಕಾರದ ರಾಜಕಾರಣ ಮತ್ತು ಸರ್ವಾಧಿಕಾರದ ದೋರಣೆ ಮತ್ತು ಸ್ವಾರ್ಥ ರಾಜಕಾರಣದಿಂದ ದೂರ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಆಮ್ ಆದ್ಮಿ ಪಾರ್ಟಿ ಬರಕೆ ಬರಕೆ ನಮ್ಮ ಗುರುತು ಯಾಕೆ ಅಂತಂದ್ರೆ ಸ್ವಚ್ಛತೆಯನ್ನು ಕಾಪಾಡೋದು ಶುದ್ಧೀಕರಣ ರಾಜಕೀಯ ಶುದ್ಧೀಕರಣವನ್ನು ಮಾಡಕ್ಕೋಸ್ಕರವಾಗಿ ಡೆಲ್ಲಿ ಮಾದರಿ ಪಂಜಾಬ್ ಮಾದರಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳನ್ನು ನಿಲ್ಲಿಸಿದ್ದೀವಿ
ನಮಗೆ ಮೂರೇ ಬಾರ್ ಪಾರ್ಟಿ ಅಂತಕಂತದ್ದು ಇಲ್ಲ ಬೂದಿ ಮುಚ್ಚಿದ ಕೆಂಡ ತರ ಇದೆ ಎಲೆ ಮರೆ ಕಾಯಿನಂತೆ ನಮ್ಮ ಪಕ್ಷ ಎದ್ದು ನಿಂತಿರುತ್ತೆ ಬಹುತೇಕ ಈ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಅನಿರೀಕ್ಷಿತ ಆಕಸ್ಮಿಕವಾಗಿ ಅಧಿಕಾರವನ್ನು ನಾವು 33 ಅನ್ನು ದಾಟಿ ಅಧಿಕಾರ ಮಾಡಬೇಕು ಆಶ್ಚರ್ಯ ಏನಿಲ್ಲ ಹಾಗಾಗಿ ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ಅಭ್ಯರ್ಥಿಯ ಪರವಾಗಿ ಇವತ್ತು ಒಂದು ರ್ಯಾಲಿ ಮತ್ತು ಕಾನೂನನ್ನು ಎಷ್ಟು ಕಟ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನಿಮಗೆ ಅದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅನ್ನಬಹುದು ನಮಗೆ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಪಕ್ಷ ನಮ್ಮದೊಂದು ತೀರ್ಮಾನ ಆಗಿದೆ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಪಕ್ಷ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಕೊಡದೆ ಸ್ಟಾರ್ ಕ್ಯಾಂಪೇನರ್ಸ್ ಗೆ ತೊಂದರೆ ಆಗುತ್ತರ ಉಚಿತವಾಗಿ ಕಾಪಿಗಳು ತಗೊಳ್ಳಕ್ಕೆ ತೊಂದರೆ ಆಗುತ್ತರ ಆಲ್ಫಾಬೆಟಿಕ್ ನಲ್ಲಿ ನಾವು ಮೊದಲೇದಾಗಿ ಬರ್ತೀವಿ ಅನ್ನೋದಕ್ಕೋಸ್ಕರ ತಡೆ ಹಿಡಿದಿದ್ರು ಮೊನ್ನೆ ಕೋರ್ಟ್ ಗೆ ಹೋಗಿದ್ದು ನಾವು ಹೈ ಕೋರ್ಟ್ ಅವರು ಡೈರೆಕ್ಷನ್ ಕೊಡ 13ನೇ ತಾರೀಕು ಒಳಗಾಗಿ ಅವರಿಗೆ ಆ ಒಂದು ಪಟ್ಟವನ್ನ ಕೊಡಬೇಕು ನೀವು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಹಾಗಾಗಿ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಪಕ್ಷಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮದು ಒಂದಾಗಿರೋದು ಆದೇಶ ಆಗಿದೆ ಸರ್ ಐನೋ ಆಗಿಲ್ಲ ನೆನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ಆದೇಶ ಆಯ್ತು ಅದು ಆದೇಶ ಇದ್ರಲ್ಲಿ ಕೋರ್ಟ್ ಅಲ್ಲಿ ಆಯ್ತು ಡೈರೆಕ್ಷನ್ ಕೊಟ್ಬಿಟ್ರು ಇವರಿಗೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ಕಮಿಷನ್ ಅವರಿಗೆ ಕೊಡಲೇಬೇಕು ಅಂತ 13ನೇ ತಾರೀಕು ಒಳಗಡೆ ಆಯ್ತು ಹಾ 13ನೇ ತಾರೀಕು ಒಳಗಡೆ ಅವರಿಗೆ ಇಶ್ಯೂ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಕಂತದ್ದು ಹೇಳಿದ್ರು ಆಮೇಲೆ ಇದರ ಜೊತೆ ಒಳಗೆ ನಿಮಗೆ ಇವತ್ತು ರಾಜಕಾರಣ ಅಭಿವೃದ್ಧಿ ನಗರ ರಸ್ತೆನ ಅಥವಾ ಮೂಲ ಸೌಕರ್ಯ ಸೌಲಭ್ಯಗಳ ದಾರಿ ತೋರಿಸ್ತಿಲ್ಲ ಅವರು ಧರ್ಮದ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಜಾತಿ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಮೀಸಲಾತಿಯನ್ನು ತಂದು ಘೋಷಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಮೀಸಲಾತಿ ಯಾವ ಕಾರಣಕ್ಕೂ ಅವರು ಮಾಡಿರತಕ್ಕಂತದ್ದು ಅನುಷ್ಠಾನ ತರಕ್ಕಾಗಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ನೀತಿ ನಿಯಮಗಳಿದ್ದಾವೆ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಅವರು ಕಮಿಟಿ ಮಾಡಿ ಮತ್ತು ಅಲ್ಲೂ ಒಂದು ಕಡೆ ನಿಯಮಾವಳಿ ಪ್ರಕಾರ ತಿದ್ದುಪಡಿ ತಂದು ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ ತಿದ್ದುಪಡಿ ತಂದು ಒಳ ಮೀಸಲಾತಿ ಕೊಡಬೇಕು ಸುಮ್ಮನೆ ರಾತ್ರೋರಾತ್ರಿ ಅನೌನ್ಸ್ಮೆಂಟ್ ಯಾಕೆ ಚುನಾವಣೆ ಆಗಬೇಕಲ್ಲ ಆ ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ ಇದರೊಳಗೆ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರ ಇದನ್ನ 2 ಬಿ ನಲ್ಲಿ ಇದ್ದಂತ 4% ನ ನಾನು ಕೊಡೋದು ಬಿಡೋದು ಅದು ಎರಡನೇ ಭಾಗ ಏನು ಬೇಕಾದರೂ ಮಾಡಿ ವೈಜ್ಞಾನಿಕವಾಗಿ ಮಾಡಬೇಕಾಯಿತು ಅದನ್ನ ಕಿತ್ತು ಕೆನ್ಯೆ ಮೀಸಲಾತಿ ಅಂತ ಯಾವುದು ಎಕನಾಮಿಕಲಿ ವೀಕರ್ ಸೆಕ್ಷನ್ ಅಂತ ಅದಕ್ಕೆ ಸೇರಿಸಿ ಅವರನ್ನ ಒಕ್ಕಲಿಗರಿಗೂ ಲಿಂಗಾಯತರಿಗೆ ಕೊಟ್ಟು ನಾಟಕ ಆಡ್ತಿರಲ್ಲ ಅದು ಬಿಟ್ಬಿಡಿ ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಈ ಜನಗಣತಿ ಆಧಾರದ ಮೇಲೆ ಮೀಸಲಾತಿಯೇ ತಪ್ಪು ಇದು ಜನಗಣತಿಯ ಆಧಾರ ಜಾತಿ ಗಣತಿಯ ಆಧಾರದ ಮೇಲೆ ಮೀಸಲಾತಿ ಕೊಟ್ಟರು ಮಾತ್ರ ಅದು ವೈಜ್ಞಾನಿಕ ಜಾತಿ ಅಂದ್ರೆ ಯಾವ ಜನಾಂಗ ಎಷ್ಟಿದೆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಅನ್ನೋದೇ ಇಲ್ಲ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಅದು ಆಗಿದೆ 160 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚು ಮಾಡಿ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಒಪ್ಪಿ ಕಾಂತರಾಜ್ ಅವರು ಒಂದು ವರದಿಯನ್ನ ತಯಾರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಸುಮಾರು ವರ್ಷ ಮಾಡಿ ಆ ವರದಿಯನ್ನ ಯಾವ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಅವರು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆಗಿದ್ದಾಗ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರು ತಿರಸ್ಕಾರ ಮಾಡಿದ್ರು ತಗೊಳ್ಳಲಿಲ್ಲ ಅವರೇ ದುಡ್ಡು ಕೊಟ್ಟು ಯಾಕೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂದ್ರೆ ಈ ಚುನಾವಣೆ ಹೇಗೆ ಅನ್ನೋದು ಇದು ಕಂಡ ಏನು ಕೋಡ್ ಆಫ್ ಕಂಡಕ್ಟ್ ಬರುತ್ತೆ ಮಾಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ ಬಾಯಿನಲ್ಲಿ ಹೇಳ್ಬೇಡ ಹಿಂದೆ ಎಲ್ಲ ಹೇಳಿದಾಗೆ ಸುಳ್ಳುಗಳು ತಾನೇ ಅದು ಇದೊಂದು 100 ಸುಳ್ಳು ಸಾವಿರ ಸುಳ್ಳು ಹೇಳಿ ಮದುವೆ ಮಾಡಿ ನಂತರ ಇವರು ಲಕ್ಷಾಂತರ ಸುಳ್ಳು ಹೇಳಿ ದೇಶ ದರೋಡೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ನಮಗೆ ಮೋಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇದು ಹೋಗಬೇಕಾಗಿರೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಪಕ್ಷ ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತ ಪಕ್ಷ ಕೂಡಿದಂತೆ ನಡೆದಿರುವ ಪಕ್ಷ ಗ್ಯಾರಂಟಿಯ ಕಾರ್ಡ್ ಮೇಲೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಪಕ್ಷ ಇದೇ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರು ಇವತ್ತು ಗ್ಯಾರಂಟಿ ಗ್ಯಾರಂಟಿ ಎಲ್ಲ ಹೇಳಿದಾರಲ್ಲ ಛತ್ತೀಸ್ಗಢ ಹರಿಯಾಣ ಮತ್ತು ರಾಜಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರ ಅವರೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಕೊಟ್ಟಾದ್ಮೇಲೆ ಇಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ರೆ ಇವ್ರು ಕೊಡ್ತಾರೆ ಅಂತ ನಂಬಿಕೆ ಇತ್ತು ಹಾಗಾಗಿ ನಂಬಬೇಡಿ ಅಂತ ಮಾತನ್ನ ಹೇಳಿ ಶುದ್ಧೀಕರಣ ಮಾಡೋಣ ಕಸಬರ್ಕೆಯನ್ನು ಮನೆ ಗುಡಿಸಕ್ಕೆ ಅಷ್ಟೇ ಇಟ್ಕೊಳ್ಳೋದು ಬೇಡ ಬೀದಿ ಗುಡಿಸಕ್ಕೆ ಅಷ್ಟೇ ಇಟ್ಕೊಳ್ಳೋದು ಬೇಡ ರಾಜ್ಯ ರಾಜ್ಯವನ್ನೇ ದೂರದ ಇದು ಇದು ಏನಂದ್ರೆ ದಬ್ಬಾಳಿಕೆ ರಾಜಕಾರಣ ದರೋಡೆಕೋರರ ರಾಜಕಾರಣ ಕಳ್ಳರ ರಾಜಕಾರಣ ಲೂಟಿಕೋರರ ರಾಜಕಾರಣ ಕೋಮುವಾದಿಗಳ ರಾಜಕಾರಣ ಕುಟುಂಬ ರಾಜಕಾರಣವನ್ನು ಕಿತ್ತೊಗೆದು ಶ್ರೀಸಾಮಾನ್ಯನು ಒಮ್ಮೆಲೆ ಆಗ್ಬೋದು ಶ್ರೀಸಾಮಾನ್ಯನ ಮನೆಯಲ್ಲೂ ಕೂಡ ಮೆಡಿಕಲ್ ಓದ್ಬೋದು ಸಣ್ಣ ಬಡವರ ಮಕ್ಕಳ ಮನೆಯಲ್ಲೂ ಕೂಡ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಓದ್ಬೋದು ಪೊಲೀಸ್ ಆಫೀಸರ್ ಆಗ್ಬೋದು ಅನ್ನೋ ತೋರಿಸೋದಕ್ಕೆ ಮಾದರಿ ಕೇಜ್ರಿವಾಲ್ ಅವರ ಪರಕೆ ಗುರುತು ಅವರು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಮ್ಮ ನ್ಯಾಷನಲ್ ನಾಯಕ ಇವತ್ತು ಇನ್ನೊಂದು ಹೇಳೋದು ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ನ್ಯಾಷನಲ್ ನಾಯಕರು ಕವಿಗಳು ದೊಡ್ಡ ಕವಿಗಳು ಶಹನಾಜ್ ಹಿಂದೂಸ್ತಾನಿ ಅನ್ನತಕ್ಕಂಥ ದೊಡ್ಡ ಕವಿಗಳು ಪ್ರಚಾರಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಇದನ್ನಿಟ್ಕೊಂಡು ನಾವು ನಮಗೆ ಬಾಬಾ ಧೈರ್ಯ ಇದೆ ಇಲ್ಲಿ ಕೆಆರ್ ನಗರದಲ್ಲಿ ಅಭೂತಪೂರ್ವ ಜಯವನ್ನು ಎಲ್ಲ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಅಭೂತಪೂರ್ವ ಜಯ ಸಾಧಿಸೋದಕ್ಕೆ ಮೈಸೂರಿನ ಎಲ್ಲ ಭಾಗದಲ್ಲೂ ಜಯ ಸಾಧಿಸುವ ಸೂಚನೆಗಳಿದ್ದಾವೆ ಸಿಟ್ಟು ಬಂದಿದೆ ಬೇಸರ ಬಂದಿದೆ ಮತದಾರರಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಯಾರಾದರೂ ಅವರು ಜೀವ ಕೊಡೋರು ಬೇಕಾಗಿತ್ತು ಅದು ಆ ಮಾತು ನಮಸ್ತೆ ಸಲಾಮ್ ಅಲೈಕುಂ आज आप लोग देख सकते हैं हमारे स्टार कैंपेनर मुख्यमंत्री चंद्रशेखर और हमारे शहनाज हिंदुस्तानी सर और बहुत सारे स्टेट लीडर्स आए हुए हैं तो जैसे आप पिछली बार हम लोग ने संजय सर और कुत्ती रेड्डी सर के साथ एक रैली की और हम लोग उसमें बहुत कामयाब भी हुए थे आज भी बहुत सारे लोग जुड़ रहे हैं और ये रैली भी बहुत कामयाब हो गया उसका हमारे भरोसा है कितने लोग जुड़े हैं जी 1000 लोगों तक जुड़ने का एक है तो जैसे जैसे जाएंगे वैसे लोग जुड़ेंगे बहुत सारा हमारे को ऑफिस में लोग आकर बोल रहे हैं कि रैली कितने बजे कहाँ आना है तो बहुत सारे लोग जुड़ने का एक मैडम अभी हम राघवेंद्र नगर से आप शुरू करेंगे कहाँ कहाँ जाएंगे मैडम जी राघवेंद्र नगर गिरी गोभी पाल्या उधर जाकर एंड होगा अंदर ओके तो
इधर का पॉपुलेशन जो है, आप जानते हैं कि सर इज अ फेमस कन्नड़ा फिल्म एक्टर एंड लोग उनको बहुत चाहते हैं। ऐसे नहीं कि हम लोग नहीं चाहते, सारे लोग चाहते हैं, तो यहाँ की पब्लिक उनको देखने की बहुत उत्साहित है, तो इसके लिए सर आज इधर हमारे साथ हैं। मैडम, पिछली बार जो है कभी भी आपको रैली करना था तो पुलिस परमिशन की दिक्कत होती थी, इस बार कैसा लगा? ठीक है, वैसे तो इधर एक्चुअली हम परमिशन को जाने के टाइम में वो पहले पूछते हैं कि अगर SDP है, BJP है तो हम लोग परमिशन नहीं देंगे, कांग्रेस है तो आम आदमी को उतना नहीं करते, क्योंकि हम बहुत संभावित लोग हैं जो लीगली है, कानून के प्रकार हम लोग जाते हैं, तो उस वजह से ज्यादातर हमको प्रॉब्लम नहीं होता है। लास्ट रैली में थोड़ा इशू हुआ था क्योंकि तभी इलेक्शन डिक्लेयर हुए थे, तो इस बार क्योंकि हम लोग प्रोसीजर के थ्रू गए तो उतना इश्यूज नहीं। आपके नाम से हिंदुस्तानी की झलक लगाई थी सर, आप क्या कहेंगे सर, मैसूर आए आप? अभी आपने धर्मश्री जी ने कहा कि कितने लोग आ रहे हैं, मैं कहूंगा कि मैं अकेला ही चलाता जाने भी मंजिल में, अगर लोग आते गए कारवां बढ़ता गया, आज ये कारवां बढ़ता जा रहा है, और एक अच्छी पॉलिटिक्स के लिए और कर्नाटक में चेंज के लिए जनता एकदम तैयार है, और जनता का ये उत्साह देख करके एक चीज ये भी कह सकता हूँ, BJP हो, कांग्रेस हो, कोई भी चाहे किसी भी तरह की पार्टी यहाँ पर हो, आज जनता के पास वो जाते हैं, जनता कहती है कि अब दिल्ली में केजरीवाल का मॉडल, पंजाब में भगवंत मान का मॉडल, उसकी तरह के आप काम करके दिखाएंगे, उनका मुंह बंद हो जाता, कुछ बोल नहीं पाते हैं, न यहाँ के विधायक बोल पाते हैं, न कोई CM बोल पाता है, क्यों नहीं बोल पाते हैं? क्योंकि मेहनत का फल है, भ्रष्टों की किताब नहीं है, मासूमों की दुआओं का हिसाब नहीं है, और दिल्ली में केजरीवाल ने वो काम कर दिया जिसका किसी के पास में जवाब नहीं है। आज कर्नाटक की स्थिति हम देखें तो जनता ने कर्नाटक का सिंहासन जिनको भी सौंपा है, उन्हीं ने मौका पाकर इनकी पीठ पे खंजर घोंपा है, जब उन लोगों को लगा कि स्टोपी ने सबको जगा दिया, साजिश रचकर फिर उन्होंने शैतानी चाबुक चला दिया, कौन सा डालो फूट और राज करो गोरों ने ही सिखलाया था, इसी के चलते कर्नाटक को नोच नोच के खाया था, लेकिन अब काले अंग्रेजों ने इसको अपनाया है, फूट डालकर कर्नाटक में कर्नाटक का भोग लगाया है, और ना जाने कितने घावों से हर माता सीना छलनी है, और कुछ भी हो जाए हमको अब ये तस्वीर बदलनी है। आज पूरे कर्नाटक से एक चीज कहना चाहता हूँ, जो भी शख्स जो भी इंसान आज इस क्रांति के अंदर धर्मश्री के साथ बाहर नहीं आते हैं, तो मैं उनको एक चीज कहना चाहता हूँ कि सच पूछो तो यारो हमने खुद को ही ना पहचाना, हम में कितनी ताकत है, तुम में कितनी ताकत है, उस ताकत को ही ना जाना, हम दिल्ली से आकर के यहाँ पर आपका साथ दे सकते हैं, कि आप अपने घर से नहीं निकल सकते, अपने घर से निकलिएगा, इस देश को क्रांति की जरूरत है, इस देश में जब क्रांति चली थी 30 करोड़ लोगों को आजादी मिली थी, लेकिन कुछ चंद लोगों फांसी पे चढ़े थे, पर 30 करोड़ को आजादी मिली थी, ठीक कर्नाटक में ही करोड़ों लोगों को आजादी मिलेगी, इन कॉरपोरेट घरानों से आजादी मिलेगी चंद लोग अगर आगे आ जाए, इसलिए मैं ये कहने जा रहा हूँ कि सच पूछो तो यारो हमने खुद को ही ना पहचाना, हम में कितनी ताकत है उस ताकत को ही ना जाना, कोई कहता साथ नहीं चल सकता कुछ मजबूरी है, कोई कहता साथ चलूं क्यों जब हर इच्छा पूरी है, लेकिन ऐसे लोग तो केवल 10% ही होते हैं, जबकि 100 में से 70 तो रोज ही भूखे सोते हैं, ऐसे में भी लूट डकैती ना हो तो मनमानी है, आखिर इसकी कीमत फिर 10% को ही चुकानी है, तो उठो सपूतो, उठो सपूतो, अब भ्रष्टाचारियों की कोई दाल न गलनी है, और कुछ भी हो जाए हमको ये तस्वीर बदलनी है, तो ये तस्वीर बदल के रहेंगे और इनकलाब आके रहेगा, कर्नाटक में चेंज आके रहेगा। सर दिन चंद दिन पहले सुरजेवाला आए थे जी, कांग्रेस के खायब, उसे जब मैंने आम आदमी पार्टी के बारे में कहा कि वो इम्प्लीमेंट कर चुके हैं जो कांग्रेस अब करने वाली है, तो उन्होंने कहा आम आदमी पार्टी कहाँ है और कौन सी पार्टी है, ये जानते हैं। बहुत अच्छा आपने सवाल उठाया, यही बात दिल्ली के अंदर शीला दीक्षित ने कहा था, जब शीला दीक्षित को कहा कि केजरीवाल की कितनी सीट आ जाएगी, तो उस वक्त तकब्बुर के अंदर वो बोलने लगी, कौन केजरीवाल, कौन केजरीवाल, मैं नहीं जानते किसी केजरीवाल को, उनको पता था कि केजरीवाल क्या चीज है, फिर भी कहती कौन केजरीवाल। सुरजेवाला जी आज कह रहे हैं कि कौन केजरीवाल, केजरीवाल वो है जिन्होंने सबसे पहले कांग्रेस को खत्म करने में 28 सीटें ली, दूसरी बार में दिल्ली के अंदर कांग्रेस के जीरो का वहां पर निर्माण किया हमने, तीसरी बार में भी कांग्रेस के जीरो का आविष्कार हमने किया, और सुरजेवाला जी को पता होना चाहिए अगर दिल्ली जीत सकते हैं, पंजाब में कांग्रेस का सफाया कर सकते हैं, तो अब कर्नाटक की बारी है और यहां पर इंकलाब आने वाला है। बोलो।